नगरसेवक आनंद सुतार, नगरसेविका शशिकला सुतार, अन्य सर्व सहकारी आणि जमलेल्या बंधु भगिनींनो, 1992 साली ही महापालिका स्थापन झाली. 95 ला निवडणुका झाल्या. त्यावेळेला 57 नगरसेवक 19 सभागृहात होते, त्याच्यापैकी 34 नगरसेवक माझ्या नेतृत्वाखाली निवडून आले. सगळ्यात नगरसेवकाने आग्रह केला की संजू नाईक 23 वर्षाचे होते, संजू नायकाला महापौर बनवून टाका. संजू नाईक टोटल 6 वर्ष महापौर झाले, 2000 ते 2005 आणि 1995 ते 1996. आनंद सुतारांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की ज्या वेळेला महानगरपालिकेच्या बजेट कमी आणि मोरबे धरणाची किंमत जास्त, स्वर्गीय आर आर पाटील आणि मी दोघे दोस्त असल्या कारणानं त्यांनी संजू नायकांना सांगितलं की हा धरण तुम्ही घेता का. संजू नायकाने मला तिथून फोन केला मंत्रालयातून, तर मी सांगितलं एका मिनिटात सांग आम्ही घेतो. तर मला हिसाब नीतीतलं हिसाब हिसाबाची स्टोरी मला माहिती होती. भाकरीचा बोजा होता 70 किलोचा आणि कायमस्वरूपी ओझं वाहण्याचे बोजे होते 35 किलोचे. तर हिसापला विचारला बा तुला कुठला बोजा घ्यायचा, हिसापने तो 70 किलोचा बोजा डोक्यावर घेतला आणि लोक त्याला हसायला लागले की येडा आहे, 35 किलोचा बोजा न घेता 70 किलोचा घेतो म्हणजे. पण हिसापला अक्कल होती की त्या भाकरी असती असती संपणार आहे आणि हिसाब मोकळा होणार आहे. महानगरपालिकेच्या आजच्या धरणाची किंमत जर आपण जर पकडली तर 2500 कोटी रुपये त्या धरणाची किंमत आहे. किती म्हणजे 5 पटीने वाढलेली किंमत. 200 एकर तिथं बाजूला जागा आहे. माझ्या मनात अमेरिकेच्या एखाद्या कुठे तरी मोठ्या एंटरटेनमेंट करमणूक करणाऱ्या एखाद्या कंपनीबरोबर करार करून महानगरपालिकेला दर वर्षाला 100-150 कोटी रुपये तिथून त्या करमणुकीच्या माध्यमातून मिळावेत आणि सातत्यानं महापालिकेच्या नागरिकांना पाणी मिळावं. आता काही काही योजना मी मांडल्या आणि नंतर काही लोकांनी सांगितलं की हे आम्हीच केलं. अनंत गोष्ट खरी का? आता मी योजना काय मांडल्या तुम्ही तुमच्या सगळ्या सुज्ञ लोकांना निंबाळकर मॅडम तुम्ही लक्षात घ्या की मोरबे धरणाची कॅचमेंट एरिया एवढी फार मोठी नाही. 3 वर्षानंतर एकदा तो धरण ओव्हरफ्लो होतो, यावर्षी झाला. म्हणजे 2 वर्ष पाणी कमीच राहतं. माझ्या मनामध्ये अशी कल्पना आली की टाटाच्या हायड्रो पॉवर म्हणजे ते जलविद्युत निर्माण करणारा प्रकल्प खोपोलीच्या वरत्या भागात, तिथून साधारणपणे दर वर्षाला लाखो मेगावॅट वीज तयार होते. पावसाळ्यामध्ये जूनच्या साधारण 25 तारखेनंतर जून जुलै ऑगस्ट 3 महिने तिथलं पाणी खोपोलीमधून पाताळगंगा नदीतून खारपाड्यामधून ते खाडीला मिळत असत. मी सांगितलं की वरच्या स्ट्रीमला म्हणजे खोपोलीच्या वरती तिथे पाणी दूषित होत नाही अशा ठिकाणी 2 महिने ते पाणी नवी मुंबई महानगरपालिकेने शासनाकडून घ्यावं, ज्याला रिअलोकेशन ऑफ वॉटर पाण्याचं पुनर्वाटप महापालिकेमध्ये ठराव केलेला. साधारण 300-400 कोटी रुपये खर्चेल पाईपलाईन टाकायला, विदाउट पंपिंग 2.5 महिने पाणी तिथून आलं त्यावेळेला आपल्या मोरबे धरणाचं पाणी बंद करून ठेवायचं. समजलं मी काय बोललो? मोरबे धरणाचं वॉल बंद करायचं, तिथलं 2 महिने पाणी वापरायचं आणि पुन्हा अट अशी टाकायची की जर मोरबे धरण ओव्हरफ्लो झालं तर तुमचं पाणी आम्ही विकत घ्यायचं बंद करू. ही योजना तुम्ही मांडलेली आहे. आता पुन्हा साकार झाल्यानंतर कोणतरी हरितलाल कोणतरी आयुक्त बोलत की ते तो मेरा आयडिया बोलणार ना. आता ही तुमच्या कानावर घालून ठेवली मी, कधी ही आयडिया गेलीच नाही. माझा कटाक्ष अनुत्तर गोष्ट सांगितली खरी आहे. 1995 ते 2020 पर्यंत मी मोजून 3 वेळा महापालिकेच्या सभागृहात गेलो, म्हणजे कार्यालयामध्ये.
म्हणजे संजू नाईक महापौर झाले त्या दिवशी एकदा सागर नाईक झाले त्याला दुसऱ्यांदा आणि बिल्डिंग जरा पालिकेची झाली त्याला उद्घाटन केलं तिसऱ्यांदा. 20 वर्षामध्ये 3 ते 4 वेळा गेलो आणि एक गोष्ट खरी आहे, मी काय उपकार नाही केली. जसा कोविडची साथ सुरू झाल्यानंतर हे पत्रकार बांधवांना सगळ्यांना माहिती आहे, लोक काही लोक विचारतात गणेश नाईक एवढा सस्ता कसा झाला. सुरुवातीला तर मी 8 दिवसांनी जाय, नंतर 10 दिवसांनी, आता 15 दिवसांनी, आता थोडं सोयी झाले तर 1 महिन्यानी जातो. तर परवा माझी आयुक्ताबरोबर मीटिंग आहे 12-11 वाजता. माझा कटाक्ष आहे की या शहरातल्या सर्व शाळा इंग्रजी माध्यम याचा करून गोरगरिबांच्या सर्व मुलांना फुकट शिक्षण मिळावं ही माझी इच्छा. म्हणजे सिलेबस हा केंद्र सरकारच्या CBSE केंद्रीय म्हणजे आपल्या महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्याला फक्त मुलांनी वडिलांनी सांगावं, टाकल्यानंतर काय खर्च येतो, टोटल खर्च महापालिका करते. आता सर्वसामान्य माणसांच्या गोरगरिबांच्या मुलांना इंग्रजी शिक्षण घेण्याकरता फुकटे मिळत नका मिळतात. आपण सुरुवात केलेली आहे, एक नेरुळमध्ये शाळा सुरू केली आहे, एक कोपर करण्याला केलेली आहे टप्प्याटप्प्यानं. आता याचा अर्थ मी मराठीचा अभिमानीने असं म्हणू का, मराठी विषय सक्तीचा ठेवणार. म्हणजे कुठल्याही प्रांतातला तिथं रहिवासी आला त्याला मराठी भाषा ही समजलीच पाहिजे, परंतु इंग्रजी भाषा ही अनेक शिक्षण घेण्याचं माध्यम आहे. ज्या ज्या देशांनी आपल्या देशाचीच भाषा अशी ठेवली त्या देशाची प्रगती झाली नाही. शोध घ्यायचा असतो कुठल्या ठिकाणी व्यापाराची भाषा कुठली, शिक्षणाची भाषा कुठली. आणि माझं स्वतःचं मत आहे की इंग्रजी भाषा ही जगाच्या पाठीवर ज्ञान घेण्याची भाषा आहे, आणि म्हणून या ठिकाणी भविष्य काळामध्ये टप्प्याटप्प्यानं सर्व महानगरपालिकेच्या शाळा ह्या इंग्रजी माध्यमाच्या होतील. एक हिंदी विषय सक्तीचा, मराठी विषय सक्तीचा, अन्य मग ऑप्शन काय असतील ते तिथं पण देणार. नवी मुंबई महापालिका हिचं कौतुक केलं जातं. आता मगाशी आनंद सुतारांनी नवी मुंबई हा उच्चार विधानसभेत उच्चारल्यानंतर सगळ्यांच्या नजरा माझ्याकडे असतील. हे तुम्ही पत्रकार जाऊन फक्त चर्चा करा किंवा नवी मुंबईचा विषय झाल्यानंतर गणेश नाईककडे लोकांच्या नजरा असतात. हे श्रेय माझं नाही आहे, हे नवी मुंबईच्या सुजाण नागरिकांचं श्रेय आहे. 95 सालापासून इथून सुद्धा या वॉर्डमधून मी सांगितलेला पलीकडचा उमेदवार निवडून द्या तुम्ही लोकांनी, बरोबर आहे. यावरचा उमेदवार होता का? नाही. माझ्या आग्रहास्तव मी सांगितलं या उमेदवारात जिंकून द्या, लोकांनी निवडून दिला. 95 म्हणजे 25 वर्ष लोकांनी 4 लाखाची वस्ती असताना गणेश नाईकला नेतृत्व दिलं, कमी जास्त झालं. ते 2020 पर्यंत म्हणजे जयवन सुतार 2020 चा मावळता महापौर, संजू नाईक 1995 चा पहिला महापौर. त्या सर्वांनी म्हणजे जनतेला, या शहरात राहणारा हिंदू असो, मुसलमान असो, बौद्ध असो, ख्रिश्चन, जैन, शीख, या सर्व घटकांनी अतिशय आपल्या कुटुंबातील मोठा भाऊ म्हणून मला त्याकडे प्रेम दिलं. आणि मी अतिशय आत्मविश्वासानं सांगतो, जनता जनार्दनांनी दिलेल्या त्या एकूणच विश्वासापायी या शहराची आजवरची जडणघडण होत गेली, आणि म्हणून त्याचे हकदार हे नवी जनता आहे, हे मी या ठिकाणी केलं. आनंद सुतारांनी एक सूचक सांगितलं की भविष्य काळामध्ये काही चिटर लुटर लोक येतील. आता मी शब्द हा चिटर लुटर एवढाच शब्द वापरतो. आणि कुठल्या पार्टीचं मी सांगितलंय, कुठल्या पार्टीचं कुठल्या व्यक्तीचं नाव घ्यायचं नाही, चुकून सुद्धा घ्यायचं नाही, कारण तो तुम्हाला कॉन्ट्रोवर्सी सुरू करायला वेळ मिळेल, सुरुवात होईल, आणि त्या ठिकाणी तुम्ही केलेलं कार्य सगळं मातीत झालं. निमकर मॅडम समजलं ना, अतिशय नवी मुंबईमधले नगरसेवक अन्य महानगरपालिकेच्या तुलनेमध्ये ऑल पार्टी कॉर्पोरेटर्स. मी असं म्हणणार की बाजावर आलेले सगळे सज्जन होते, दुसरे सगळे दुर्जन होते. पुढचा माझी कालिक अपवाद असतील, परंतु या शहरातील नगरसेवकांनी प्रगती करताना निश्चितपणे मेहनत केली.
आता जो जलकुंभाचं उद्घाटन केलं आनंद सुतार सातत्यानं ज्याला महापालिकेत येताना त्यांच्या वॉर्ड मधला ऐरोली गाव आणि ह्या परिसरात पाण्याचं एकूण अडचण आहे ही बाब त्या ठिकाणी सातत्यानं शशिकला सुतार आनंद सुतार मांडत होते. आनंद सुताराचं लक्षात आलं की आता हे जर समजा उद्याला तात्पुरतं पाणी आलं हे टेम्पररी राहील पुन्हा येरे माझ्या मागल्या आणि म्हणून जलकुंभाची योजना किंवा कल्पना आनंद सुताराने मला सांगितली आणि ऐकताना सातत्यानं सांगितल्यानंतर ऐकताना संपूर्ण म्हणजे आनंद सुतार म्हणजे एका गेलं तर म्हणजे थोडंसं अनॉइड झालं अनॉइड म्हणजे भडकला आणि मी त्यांना सांग आनंदाला सांगितलं ठीक आहे बरोबर हा संताप हा स्वतःसाठी नाही जनतेकरता आणि आज मी तुम्हाला सांगतो तर 1.5 वर्षाचा तो कालखंड आहे जलकुंभ सुरू पण कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सांगितलं आम्हाला 1 वर्षात पाहिजे 1 वर्षाच्या आतमध्ये वॉर्ड क्रमांक 11, 10, 11 आणि 12 या तिन्हीमध्ये कधीही 50 वर्षभर तुम्हाला पाणी संपणार नाही 50 वर्ष म्हणजे तुम्ही ते तिथपर्यंत सगळ्यांनी राहावं असं माझी इच्छा काय बोलतो मी 50 वर्ष पाणी पुरते वगैरेसाठी सगळ्यांनी राहिलं पाहिजे. एकूणच या शहरातल्या जनतेनं जो विश्वास दिला त्यामध्ये सुरुवातीला सॅनिटायझर देण्याचं काम माझ्या सर्व सहकार्यांनी केलं तुमच्या तुम्हाला केलेला असेल त्या आयुर्वेदिक गोळ्या दिल्या गेल्या मास्क वाटले माझ्या सहकार्यांनी गल्ली गल्लीमध्ये फवारणी करण्याचं काम केलं कालांतराने जे जे औषध पाहिजे होती इंजेक्शन पाहिजे होती मी त्यावेळेला कोविड सेंटरला माझ्या सर्व सहकार्यांनी आम्ही भेटी दिली लोकांमध्ये हे वेळेत या कोविड सेंटरला काय म्हणजे मरायला जातात का ते बोल का नाही लोकांची अशी चर्चा रे यांना यांना काय मरायचं आहे का यांना प्रश्न असा की जनतेच्या हिताकरता जर त्यावेळेला आम्ही निघाल नसतो तर निश्चितपणे माझ्यासारख्या माणसाला त्या ठिकाणी आनंद वाटणार असते खरं म्हणजे करोनाच्या कालखंडात कुटुंबातली लोक गेली नात्यातली गेली सहकारी गेले मित्र गेलं या सगळ्यांच्या जाण्याची खंत मनामध्ये परमेश्वर करोना असा प्रकारचा पॅन्डेमिक असा महामारी कधी पुन्हा येऊ नये आणि त्याकरता आपण सगळ्यांनी जागरूकता दाखवली नोव्हेंबरच्या जनतेच्या मगाशी निंबाळकर मॅडमनी सांगितलं की स्वच्छतेचे अधिकारी कर्मचारी डॉक्टर नर्सेस वॉर्डबॉय पोलीस यंत्रणा एन जी ओज या अन्य पार्टीच्या लोकांनी सुद्धा त्याच्यात कामं केली असं मी असं म्हणणार नाही की भारतीय जनता पक्षाच्याच लोकांनी काम केले अन्य लोकांनी सुद्धा काम केलं परंतु एकमेकांमध्ये कामाची स्पर्धा लागली चांगलं काम झालं. मी तुम्हाला विश्वास देतो की या तिन्ही वॉर्डमध्ये आता फक्त ही शेवटची एमजीएलचं एक शेवटचंच होतं का गावागावात गेले ना आता एमजीएलचा कनेक्शन किंवा 1 वर्षानंतर पाण्याचं दुर्भिक्ष या ठिकाणी राहणार नाही हा विश्वास हा गणेश नाईक तुम्हाला मुलाबाळांना ऍडमिशन पाहिजे असेल कसल्या प्रकारच्या समस्या असतील नवी मुंबई ही सर्वांची माणुसकी धर्म जतन करणाऱ्या लोकांचा ह्या नवीवर अधिकार आहे. मी लोकांना सांगतो की क्षणिक सुखाकरता लुटून फुटून चिटिंग करून आलेले पैसे हे सुख देत नाहीत कुठल्याही गैरमार्गाने मिळवलेली सत्ता सुद्धा लाभदायक आणि सुखदायक होत नाही आणि सत्ता पण निर्लस मार्गाने मिळावी पैसा पण निर्लस मार्गाने मिळावा आणि मिळालेल्या पैशापैकी थोडाफार गोरगरीब करता खर्च करण्याची नियत पण त्या ठिकाणी असावी. मी तुम्हाला एकच सांगेन की भविष्यकाल हा तुमच्या करता हे माझे सर्व सहकार्याने समोर बसलेले सहकारी निश्चितपणे जागृत पारे करण्यासारखं आम्ही तिथं काम करू असा विश्वास देतो. जय हिंद जय महाराष्ट्र. लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवीवर इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.